चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। देवगड ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्ण कल्याण सल्लागार समितीची बैठक संपून आमदार नितेश राणे परत जात असताना ठाकरे सेना व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाटेवर ठिय्या मांडला होता। यावेळी आमदार राणेशी चर्चा करताना ठाकरे गटाच्या युवा नेत्यांचा आवाज वाढल्याने दोन्ही गटात वादाची ठिणगी पेटली। राज्यातून परतीचा मान्सून परतला असून आता ऑक्टोबर हिटचा कडाका जाणवण्यास सुरुवात झाली। राज्यातील कमाल तापमान 37 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले, त्यामुळे आजारपणांमध्ये देखील वाढ झाली आहे। राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मिझोरम आणि तेलंगणा या 5 राज्यांमधील विधानसभा निवडणुकांची घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे। मतदान प्रक्रिया 7 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर अशी चालणार असून सर्व राज्यांची मतगणना 3 डिसेंबरला होणार आहे। छत्तीसगड या एकाच राज्यात 2 टप्प्यांमध्ये मतदान होणार असून इतर राज्यांमध्ये ते एकाच टप्प्यात घेतले जाणार आहे। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या फेब्रुवारी-मार्च 2024 दरम्यान होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात 12वी परीक्षेचा ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 9 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे। विद्यार्थ्यांना शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहे। हमाससोबत गाझाचं नेस्तनाबूत करण्यासाठी इस्रायलने तुफानी हल्ले सुरूच ठेवलेत। गाझातील मृतांचा आकडा 500च्या पुढे गेलाय, तर अनेक मशिदी इमारती भुईसपाट करण्यात आल्या। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।